like, subscribe and get notified. On Monday evening, Sonia Parwar had a near-death experience when a coconut tree came crashing down on her house due to heavy rains and gusty winds. Fire and emergency service reached the site at night but couldn't remove the fallen tree as it was dark. The firefighters cleared the tree on Tuesday morning. सांजे तू असली मी आले एकले दारात त्यांना झाड पडले असे साईटिंग रावलेले तरी बरोबर सावर गेलं पण चढ बाहेर आलो तू कोणाही गेलो पण तुका काय लागूंक ना मागे काय नाही लागते तुझं पडलं धावते वाऱ्याचे चक्कर वारे कसे व्हडलो वारो येयलो मरते येयले चक्कर सगळं फुल आयडून पडे सगळं धोळून गेलं वारे चढो खासलो तू चढो येयलो मागे चढो हांगा येऊंक ना चढे खूप खंय तरी येतून गेलो गुळेले ते जायचे मागे फायर ब्रिगेडची गाडी येऊन काढले ते मागीर आता येयले राती बी येऊन गेले काळोख झालो म्हणून मागीर सकाळी येऊन काढला साधारण अंदाज येयल्ले कोण कोण तलाठी मामलेदार बी येऊन गेले सगळे येऊन गेले सगळे सकाळी येऊन गेले राती काय करत जायना तू आता तुझे किती किती डॅमेज झाला वयले सगळे नळे गेले तुझे सगळे मध्यात बी सगळे गेले ते आडे बी सगळे गेले काय ना बाबा काय ना सध्या आता पावस येत झाला तुमका रावपाक जागा ना जागो ना पुन्हा माझं खर राहू लोकांच्या जागेला निटपाचे सगळे दाणे झाले कानुरी नाही वाढलेले बाबा 3 वर्ष झाली बांबळे वैताली वक्ता चालू सगळे चालू पोरबद काय करतो पैसे पाठवा म्हणतात 2000 येतात काय करतो पट पाणी चढो किती करता तुझं खंय कामां आसता चढो ते खाणं बरं पेट्रोल पंप काय जातले त्याचे आणि चढाक किती झाला म्हटलं तुवें ते काय खिरे जायलो मी बरे नाले त्यानं बांबळ आणले त्यांना 4-5 वर्ष झाली लोट काढून आणले मी तो बरे ना अजून त्याचे लोट बी काय काढून मम्मी तर रॉड घातले त्याच्या व्हडले ऑपरेशन व्हडले ऑपरेशन केलं पोरा फाटी ना पुढे ना गोल ना उद्या Watch on Herald TV.